नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे वैदेही आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलवरती। हेवी ज्या साड्या असतात ना, त्या साडीच्या पदराला पिन लावताना मात्र आपले नाकी नऊ येतात। ह्या काय पदराला आपल्याला पिन नीट लावता येत नाही। आणि दुसरी गोष्ट, ह्या साडीच्या निऱ्या आपण ज्यावेळी काढायला जातो ना, त्यावेळी काही ज्या निऱ्या असतात त्या सरकल्या जातात, नीट येत नाहीत किंवा काही ना त्या अजिबात जमतही नाहीत। या दोन प्रॉब्लेम्ससाठी मी तुम्हाला अगदी सोपी ट्रिक घेऊन आलेली आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पूर्ण पाहायचा आहे। आता ह्या प्रकारच्या ज्यावेळी आपण साड्या घालतो किंवा नेसतो, त्यावेळी आपण मोठे जे काही प्रोग्राम असतात, लग्न समारंभ असतात, त्यासाठी आपण साडी नेसतो। आणि ज्यावेळी अशा प्रकारच्या साडी नेसतो त्यावेळी आपला पूर्ण दिवस आपल्या या साडीवरती आपल्याला राहायचं असतं, तर त्यावेळी या साडीमध्ये आपण कम्फर्टेबल राहणं पण तेवढंच गरजेचं असतं। तर त्यासाठी आपण योग्य पद्धतीने साडी कशी नेसायची ते मी तुम्हाला आता दाखवते। इथे आपण साडी टक केली, पण साडी टक करण्यापूर्वी पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, साडीचं जे टोक आहे त्या ठिकाणी मी एक गाठ बांधलेली आहे। ती गाठ मी टक केली आणि त्याच्यानंतर बघा साडी जी आहे ती आपण व्यवस्थित अशी टक केलेली आहे। साडी योग्य पद्धतीने टक करायची कशी हे पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। आता इथे साडी आपली टक करून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता इथे साडीचा आपल्याला पदर काढायचा आहे। तर पदराच्या जी दोन्ही जी टोकं आहेत ती आपल्याला एकत्र अशी करून घ्यायची आहेत आणि पदर जो असतो तो पाठीमागून फिरून आपल्या डाव्या खांद्यावरती इथे आपल्याला घ्यायचा आहे। आता पदर डाव्या खांद्यावरती घेऊन आपल्याला पहिल्यांदा आधी पदराची उंची पाहायची आहे। आता ना बऱ्याच जणींचा एक प्रश्न असतो की काय पहिल्यांदा काय करायचं, म्हणजे पहिल्यांदा पदर काढायचा की साडीच्या निऱ्या काढायच्या। मी तुम्हाला सांगेन की पहिल्यांदा पदर काढा आणि त्याच्यानंतरच निऱ्या काढा। ही पद्धत अगदी सोपी तुम्हाला पडणार आहे आणि तुमची साडी पटकन अगदी नेसूनही होणार आहे। आता इथे पदराची जी उंची आहे ती आपण बघितलेली आहे आणि इथे बघा मी डाव्या साईडला बघा साडीचं एक जे टोक आहे ना, तर ते मी टक करून ठेवलं आहे, म्हणजे पदर जो आपला आहे ना तो जशाच तसा राहणार आहे, अजिबात खालीवर आपला होणार नाही आहे। आता इथे पदराचे आपल्याला प्लीट्स काढायचे आहेत। तर डाव्या साईडने पहिल्यांदा तुम्हाला सुरुवात करायची आहे प्लीट्स काढताना आणि त्याच्यानंतर पहिली जी प्लीट आहे ती तुम्हाला मोठी, म्हणजे तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी तुम्हाला पहिली प्लीट घ्यायची आहे आणि राहिलेल्या ज्या मात्र तुम्हाला प्लीट आहेत त्या मात्र तुमच्या पहिल्या प्लीटच्या मनाने छोट्या अशा घ्यायच्या आहेत। आता पदराच्या प्लीट ज्यावेळी तुम्ही एकत्र करता त्यावेळी तुम्ही काय करू शकता की पदराचे दोन पार्ट करू शकता आणि दोन पार्टमध्ये तुम्हाला त्या प्लीट्स आहेत त्या दोन ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायच्या आहेत। याच्यामुळे काय होऊ शकतं की सगळ्या ज्या प्लीट्स आहेत त्या तुमच्या अगदी व्यवस्थितपणे येऊ शकतात। थोडासा वेळ लागणार आहे, पण तुम्हाला अगदी परफेक्टपणे साडी नेसायची असेल तर ही पद्धत तुम्हाला वापरावीच लागणार आहे। आता आपला मोठा प्रॉब्लेम असतो त्याकडे आपण वळणार आहोत की ज्यावेळी अशा प्रकारच्या आपण साड्या घालतो ना, त्यावेळी ह्या पदराला पिन लावताना आपल्याला नाकी नऊ येतात, आपल्या पिन लावता येत नाही। त्यासाठी मी तुम्हाला सोपी ट्रिक घेऊन आलेली आहे। तर इथे आपल्याला काय करायचं बघा, खांद्यावरती म्हणजे ज्या ठिकाणी आपलं पदर जिथे खांद्यावरती पदराचा भाग येणार आहे तो आपल्या अशा पद्धतीने हातात धरायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक पिन लावायची आहे। पिन जी आहे ती आपल्याला सेफ्टी पिनच लावायची आहे, पण ती कशा पद्धतीने लावायची आहे ती मी तुम्हाला दाखवते। इथे अगदी त्या जी बॉर्डर आहे बघा त्या ठिकाणी आपल्याला लावायची आहे। मग ती अगदी ती साडीची जी बॉर्डर आहे ना, ती जी लाईन आहे त्या ठिकाणी आपल्याला अशी उभी जी पिन आहे ती लावायची आहे। म्हणजे ही जी पिन आहे ती आपल्या मानेच्या साईडने अशी येणार आहे, ही मी खांद्यावरती लावलेली आहे। आता दुसरी जी पिन आहे ती आपल्याला काय करायची आहे, ही जी पहिली जी प्लीट आहे आपल्या गळ्याजवळची, ती फक्त पहिली प्लीट म्हणजे ती जी साडीची बॉर्डर आहे फक्त ती धरूनच आपल्या खांद्याच्या पाठीमागे बॉर्डरला अशी पिन आहे ती लावायची आहे। ही जर तुम्ही पद्धत वापरलात ना तर अजिबात तुमचा पदर खाली सरकणार नाही, जसा आहे तसाच राहणार आहे आणि अगदी तुम्ही व्यवस्थितपणे पिन आहे ती लावू शकणार आहात। आता दुसरी पद्धत पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर त्या पद्धतीचाही तुम्ही वापर करू शकता आणि याही पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता। जी सोपी वाटेल पद्धत ती तुम्ही इथे वापरायची आहे। तर इथे आपली अगदी व्यवस्थितपणे आपला अजिबात काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे आणि आपण अगदी व्यवस्थितपणे पदराला पिन आहे ती लावलेली आहे। आता या समोरच्या ज्या प्लीट्स आहेत त्या मात्र आपल्याला आता व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आता इथे आपल्याला साईड फिटिंग करायची आहे। साईड फिटिंगसाठी फारसं आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त एक गाठ बांधायची आहे। आपल्याला काय करायचं आहे दाखवते। आपल्या उजव्या साईडच्या कमरेपर्यंत आपल्याला अंतर घ्यायचं आहे आणि बेली बटनच्या उजव्या साईडला त्या ठिकाणी आपल्याला गाठ बांधायची आहे। बेली बटनच्या इथे तुम्हाला गाठ बांधायची नाही, तर उजव्या साईडला गाठ बांधायची आहे आणि आता ती जी गाठ आहे ती मी डाव्या साईडला टक केलेली आहे। नंतर आपण साईड फिटिंग करणार आहोत, त्याच्या आधी आपण इथे
निऱ्या काढणार आहोत. निऱ्या आपण नॉर्मली बघा अशा पद्धतीने निऱ्या काढतो, पण सगळ्यांनाच अशा प्रकारच्या निऱ्या येतातच असं नाही. काही साड्यांचं जे फॅब्रिक असतं ते एकदम असं स्लिपरी असतं, त्याच्यामुळे त्या ज्या निऱ्या असतात त्या सरकल्या जाऊ शकतात. तर यासाठी तुम्हाला मी एक नवीन ट्रिक घेऊन आलेली आहे. हे बघा, ह्या क्लिपचा आपल्याला वापर करायचा आहे. म्हणजे जे आपले कपडे वाळवण्याचे क्लिप असतात त्या क्लिपचा आपल्याला वापर करायचा आहे. तर ते कसं करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आपल्या उजव्या साईडला थोडासा जो साडीचा भाग आहे तो आपल्याला सोडायचा आहे. बघा थोडासा, किती सोडला आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तर तेवढाच भाग तुम्हाला सोडायचा आहे. आणि पहिली जी क्लिप आहे ही आपल्याला लावायची आहे आणि निऱ्या आपल्याला काढायच्या आहेत. त्यामुळे निऱ्यांचं जेवढं अंतर असेल तेवढं अंतर आपल्याला दुसरी जी क्लिप आहे ती लावायची आहे. आणि ते काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त ह्या जी साडीचा भाग आहे तो आपल्याला पहिल्या क्लिपपासून दुसऱ्या क्लिपपर्यंत, दुसऱ्या क्लिपपासून परत पहिल्या क्लिपपर्यंत असंच फक्त फिरवत राहायचं आहे. बाकी काहीही करायचं नाही. इथे झिगझॅग पद्धतीने आपल्याला फक्त हे जे साडीचं जे म्हणजे जे फॅब्रिक आहे ते आपल्याला फिरवत जायचं आहे. अगदी पटकन आपल्या आणि इझिली आपल्या निऱ्या ज्या आहेत ते तयार होणार आहेत. म्हणजे ज्यांना अजिबातच निऱ्या येत नाहीत ना त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तुम्ही अगदी एक्सपर्ट असाल आणि तुम्हाला पटकन निऱ्या काढून होत असतील तर तुम्ही ती नेहमीची जी पद्धत आहे ती वापरू शकता. पण ज्यांना अजिबातच जमतच नाही आहे त्यांच्यासाठी ही ट्रिक अगदी छान आहे. आता बघा आपल्या राईट साईडला बघा ही निऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ओके, आता इथे बघा मी तुम्हाला राईट साईडचा मी बघा क्लिप पण काढून दाखवते, म्हणजे आपल्या तुम्हाला निऱ्या पण दिसतील आपल्या. आणि आता मी डाव्या साईडचा पण जो म्हणजे लेफ्ट साईडचा जो क्लिप आहे तोही काढून दाखवलेला आहे. आता इथे सगळ्या ज्या निऱ्या आहेत त्या आपल्याला समजा खालीवर झालेल्या असतील तर त्या आपल्याला व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आहेत. आणि आपली ही शेवटची जी निरी आहे, आता इथे मी हा जो साडीचा भाग बघा मी सोडलेला होता निरीसाठी, कारण की तो आपल्याला व्यवस्थित अशी पहिली जी कशी निरी जी असते ती आपली मोठी असते, त्याच्यामुळे तो मी साडीचा भाग सोडलेला होता बघा. तर आता ती निरी मी अशा पद्धतीने घेतलेली आहे आणि आता या निऱ्यांना मी क्लिप लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता निऱ्या टक करायच्या नाही आहेत, तर पहिल्यांदा ती साईड फिटिंग आपल्याला करून घ्यायची. निऱ्या आपण काढून ठेवलेल्या आहेत, पण आता आपण साईड फिटिंग करूया. साईड फिटिंगसाठी काही करायचं नाही आहे. गाठ जी आहे ती आपल्या बेली बटनच्या उजव्या साईडला फक्त टक करायची, बाकी काहीही करायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर आता ह्या ज्या आपल्या निऱ्या आहेत त्या आता निऱ्या आपल्याला फक्त टक करायच्या आहेत. पण ह्या निऱ्या अशाच टक करायच्या नाहीत. सगळ्या ज्या निऱ्या असतात तर तुम्हाला एकापाठोपाठ एक घ्यायच्या. समजा तुमच्या ज्या वरच्या 2 निऱ्या आहेत त्यांच्यामध्ये स्पेस नसेल तर मात्र त्या 2 निऱ्यांची तुम्हाला एकच निरी करायची आहे. जसं की आता मी बघितलं तर त्या जी दुसरी जी निरी होती ना त्यामध्ये स्पेसच नव्हता, त्याच्यामुळे मी काय केलं त्या 2 निऱ्यांची म्हणून एकच अशी निरी केलेली आहे. आणि उजव्या साईडला समजा साडीचा भाग उरलेला असेल तर थोडीशी साडी फोल्ड करा आणि बस टक करायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही अगदी परफेक्टपणे कुठचीही हेवी साडी असेल ती अगदी तुम्ही परफेक्टपणे नेसू शकता. आणि आय होप की तुमचा जो काही प्रॉब्लेम होता तो आजच्या ह्या व्हिडिओमधून सॉल्व्ह झालेला असेल. तर अशाच प्रकारचे बरेच असे व्हिडिओज माझ्या चॅनलवरती आहेत, तर ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. वेगवेगळ्या ट्रिक अगदी सोप्या सोप्या ट्रिक पण मी दाखवलेल्या आहेत. तर त्या ज्या ट्रिक तुम्हाला जास्त आवडतील, ज्या सोप्या वाटेल त्या ट्रिक वापरून तुम्ही अगदी परफेक्टपणे साडी जी आहे ती नेसू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत मस्त राहा आणि मजेत राहा. बाय बाय.